माझ्यापेक्षा जास्त एक्सप्रेशन काजल देईल कारण काजल पहिल्यांदा बघते. कसं वाटलं? मला खूप आवडलं. नमस्ते सर्वांना. आज परत तुम्हाला आपल्या घराची मी होम टूर देतोय. बंगला टूर, घर टूर, विलेज हाऊस टूर, काही म्हणा. आता जेवढं झालेलं आहे काम, आता कसं सुरुवातीपासून आम्ही तुम्हाला सर्व दाखवलं होतं ना की काय काम झालं आहे, कसं काम झालं आहे, किती स्टेजेसमध्ये काम झालं आहे. तर आता पण मी तुम्हाला दाखवतो की आपण मुंबईवरून ऑलमोस्ट महिना होणार आहे तर परत आलेलो आहे. तर किती काम झालेलं आहे ते तुम्ही पण बघा. सुरुवात आपण बाहेरच्या सामानापासूनच करूया. जे आता माझ्यासमोर आहे ते तुम्हाला दाखवलं होतं ना सर्व. सिलिका वाळू, नॉर्मल वाळू आणि आपली खडी आणि दगडं बघा ऑलमोस्ट सर्व संपलेलं आहे. आणि हे सुद्धा आपल्याला आता पुढे लागणार आहे है ना. आणि स्टार्ट करूया आपली कार एकदम व्यवस्थित आहे काजल. आणि तिला फक्त चावी टाकली, चालू केलं आणि चालूच झाली लगेच. हां म्हणजे किती चांगली कार आहे बघा आमची. एवढं काय कष्ट घ्यावं नाही लागले. नाही तर 20 दिवसात नाही तर कधी कधी काय होत नाही चालू. तर ते झालेलं आहे. आणि तुम्हाला इकडे पाठी आमच्या चिऱ्या दिसत असतील, म्हणजे चिरा होते ते आता बघा सर्व गेलेले आहेत ना. तर ते विचारतील की चिरा कुठे यूज झालेले आहेत. तर चिरा बघा इकडे यूज झालेले आहेत. ही इकडे ही फॅन्सिंग बघा इकडे. आपण अजून साईडला येऊया है ना. ही आपली कार आणि ही बघा इकडे बघा हे सर्व फॅन्सिंग केलेलं आहे एवढेच. हां आणि ते चिरा बघा पूर्ण त्या इकडूनपर्यंत बघा सर्व हाईट वाढवलेली आहे सर्व. आता हे झालं. आपली कार पण एकदम व्यवस्थित आहे, चालते आहे मस्त. आपली बाईक पण एकदम व्यवस्थित आहे, चालते आहे. आता सुरुवात आपण गेटपासून करूया. आता इथे गेटला काय चेंजेस केले तर हे बघा हे लाकडं लावलेली आहेत. इकडचं एक लाकडून नाही लावलं कारण आम्ही घराच्या आतमध्ये ठेवलं होतं. तर हे आणि हे लावलं, लॉक सिस्टम लावला. म्हणजे हे अपडेट केलं आहे. आणि हे वरती होतं काय काजल? नव्हतं. चला टॅडँग टॅडँग टँग. आणि आपल्याला इथे अजून एक गोष्ट करायची आहे. हां नाही आता तुम्हाला ना मी जे झालेलं आहे ते दाखवणार. प्लॅन तुम्हाला सांगणार नाही का. ते प्लॅन तुम्ही जेव्हा बघाल ना तेव्हा तुम्हाला सरप्राईज वाटेल ना. आधी सांगायचं नाही. टॅडँग टॅडँग टँग टॅडँग टँग. आता इकडून स्टार्ट करूया राईट साईड पासून. आतून बघा हे कसं दिसतं. फॅन्सिंग कशी दिसते आतून. मस्त ना, छान दिसते बघा. झाडं पण आपली व्यवस्थित आहे जशी होती तशीच. आणि आपल्याला इथे तुळशी लावायची आहे, ते आम्ही नंतर लावूया. हां तुळशी आम्हाला ना म्हणजे आमच्या हिशोबाने बनवून घ्यायची. आम्ही डिझाईन करणार, तसे ते कारिगर कार्विंग करणार आणि बनवणार. इकडे एक्स्ट्रा ग्रिल आहेत जे आपल्याला काहीतरी करायचे आहेत. ते तुम्हाला प्लॅन नाही झालं. तुम्ही बघा इकडे झाड आपले व्यवस्थित आहे. आणि या ग्रिलला पेंट सुद्धा करायचं आहे, ते दिसेल तुम्हाला नंतर. आधी काहीच प्लॅन सांगू नको. पण ते तर आपण लावून करणारच आहे कलर. व्यवस्थित आहे पण सर्व खाली घाण झालेली आहे बघा इकडे तिकडे सर्व. हे बघा हे कसं माहिती सगळं कटिंग वर्क वगैरे झालेलं ना या मार्बलचं, म्हणून ते सगळं पडलंय आता इथे. आणि इथे आपले टाईल्स उरलेले लावतात, काम चालू आहे आपलं. हे बघा इथे पण आहे. सर्व इकडे धूळ मिट्टी आहे, सर्व साफ करायचं आहे. आणि हे सर्व तेच जे लावलं. आणि माड आहेत ना, 3 माड आहेत ना, त्याची हाईट वाढली आहे. हे बघा हा एक माड, हा एक माड. आणि काव्याची मांजर बघ खाली. कुठे खाली पळाली. नाही काव्याची मांजर नाही, ही वेगळी नाही, वेगळी आहे. आणि सरप्राईज तुम्हाला सरप्राईज तशीच दिसते. सरप्राईज. बापरे एवढं मोठं आहे ना. हो केळफुल बघा, ते केळफुल खाली पडला, एक काही झाला पूर्ण. हो खाली पडला ना, आपण नव्हतो ना 20 days. हे बघा हे सर्व लावलेलं आहे पूर्ण केळीचं. आणि परत तुम्ही लास्ट टाइम बघा मी सर्व कट केलं होतं, या टायमाला पण मी सर्व कट करणार आहे. आणि ते खाद्य आपण बोलतो ना कंपोस्ट बनवणार आहे, त्यासाठी ठेवणार आहे साईडला. पाठी बघायचं असेल तर पाठी आपला ह्या झाडाची पण हाईट वाढलेली आहे. आणि ह्या व्ह्यूनी बघा इकडे कसं वाटतंय. मस्त वाटतंय. चेंज करायचंय. आणि आता हे बघा केवढे मोठे झाले झाड. आता मी कॅमेरामॅनला अँगल वरती न्यायला सांगतो. वरती बघा कसं दिसतंय, कशी कटिंग व्यवस्थित झाले बघा आहे ना. बरोबर लावलंय ना सर्व. हो छान दिसतंय ना. हां चला त्या खिडक्या आहेत 2. आता माझ्या पाठी आता आपण शॉर्टकटने परत जाणार आहे.
हे सर्व रूम्स ना, हे सर्व रूम आपल्याला परत साफ करायचे, पण सध्या कोण राहत नाही म्हणून साफ नाही करायचं. इकडे या, आणि इकडे पण तुम्हाला वरती शेड दिसेल बघा, जे अगोदर शेड नव्हती. आणि इथे बाथरूम आहे. बाथरूम. आणि इकडे बघा ही हाईट वाढवली बघा, पहिले एवढंच होतं बघा, हे 2 चिऱ्यांनी वाढवलेले पूर्ण, म्हणजे 200 चिऱ्यांचं काम झालेलं आहे. इकडे झालं. आता सर्वात इम्पॉर्टंट आणि मेन वरचं काम बघा तुम्ही. चला हा, आता जरा कॅमेरामॅनला लांब जावा. आपला पहिला हा झाड दाखवा केवढा मोठा झाला. आंब्याचं झाड बघा मोठं झालंय ना. ते पण ते सर्व झाड दाखवू आपण. ते बघा चिक्कूचं पण वाढलंय. चिक्कूची पण हाईट वाढली बघा. हो. आता याला रिस्क नाही, कारण बघा केवढा हाईट मध्ये झालं. हे बघा ना, आता गुरं खाऊ नाही शकणार. इकडे हाईट बघा माझी, आणि ग्रिलची हाईट बघा. हो. म्हणजे माणूस नाही येऊ शकत. नाही, गुरं पण नाही येऊ शकत, डॉग्स नाही येऊ शकत. पण ते नंतर हे पण झाड आपलं वाढलेलं आहे. आणि खाली जेवढं तुम्हाला दिसतंय ते सर्व मटेरियल राहिलेलं आहे, घाण आहे, पण कसं काम चालू आहे ऑलरेडी. तिथे पण बघा सर्व लाकडं राहिलेली आहे. ते बघा तिकडे पण आहे. आणि आपला गेट बंद करायचा. चला हे सर्व झालेलं. आणि माझ्या पाठी बघा, हे जे वस्तू आहेत ना, हे आपले सर्व खिडक्यांना लावायला ग्रिल बिल सर्व ते केलेलं आहे. आणि आमचं बुब्बू आलेली आहे. बुब्बू. चला आता आपण कुठे जाणार आहे? आता वर जाऊया आपण. पण बघा आपलं सामान पडलेलं आहे, सर्व लोखंडी आपण सर्व मागवलेलं. काम चालू आहे ना आपलं, म्हणून. आता तुम्ही आता बघाल तर माझ्या पायाखाली पण बघाल ना, तर पूर्ण डस्ट आहे, डस्ट. हो. आणि एक नोटीस केला असेल वरती, पत्रे शेड आहे. हा चला या. आता पावसात काय टेन्शन नाही ना यायला जायला. इकडून पण माणूस जाईल बघ. हो. हा ते झालेलं आपलं असं वरती. आणि इकडून तर तुम्हाला हा शेड दाखवलाच होता लास्ट टाइमला, फक्त आता ते पंदल बिंदल लावलेले आहेत. आणि टाकीच्या इथे कोबा करून ठेवलाय ना, टाकी काढून फ्लॅट कोबा करून, कारण मग पाणी लीक नाही झाला पाहिजे आतल्या बाथरूम मध्ये. चला या. आता सरप्राईज द्यायचं आहे त्यांना. कॅमेरा जरा व्यवस्थित फिरव. आता कॅमेरामॅननी हळूहळू वरती यावं, कारण पाठी एवढं पण का अजून तयार झालेलं नाही. अजून 50% वर्क झालेलं आहे. 50% वर्क वर्क इन प्रोग्रेस आहे. सर्वात आधी इकडे या, अशी माझ्याकडे या, आणि काम पण तुम्हाला तिकडे बघा, कारण कॅमेरामॅननी पण अजून बघितलेलं नाही, म्हणजे काजलने अजून बघितलेलं नाही. मी येऊन चेक करत होतो. रेडी बघ. आता काय काय काम झालेलं मी तुम्हाला एक्सप्लेन करतो बघा. सर्वात आधी इकडून आपण ना पाठी फिरूया. काजलच्या पाठी बघ शेड लावलेली आहे बघ, जी अगोदर लावली नव्हती आपण. शेड पण लावले, त्याला पंदल पण लावलेले आहेत, आणि सर्व पंदल आपण व्यवस्थित खाली सोडलेले आहेत. इकडून अजून इम्प्रूव्हमेंट बघायची असेल ना काजल, तर आंबे बघ आपल्याला किती लागलेत. किती पाहिजे तेवढे घेऊ शकतो आपण. म्हणजे आपल्या वरती नाही जाणार. हे काय बांबू बिंबू घे काय ते. हे बघा खाली बघा सर्व काम. चला जाऊया आता पुढे. आता जे सर्वात इम्पॉर्टंट तुम्हाला दाखवायचं होतं ते मी तुम्हाला दाखवतो. या काजल चल ये. कैरी पडली आहे ना. चला आता मी परत काजलला कॅमेरा हँडओव्हर करतो, आणि मी तुम्हाला एक्सप्लेन करतो किती काय झालं. पुढे काय होणार आहे ते तुम्हाला दिसणारच आहे, फक्त किती झाले ते तुम्हाला सांगतो. आता इकडे हे सर्व सामान आणलेलं आहे. ह्याला बघा तुम्ही सर्व प्लास्टर केलेलं आहे, दिसतंय ना. ह्याला आपण बॉर्डर्स लावलेले आहेत, सर्व प्लास्टर. इथे पण प्लास्टर. कलरचा तो फक्त ट्रायल होता. मेन कलरच बाकी आहे अजूनपर्यंत. आता फक्त तुम्ही आतमध्ये या. हे बघा बॉर्डरला हे लावलेलं आहे. आणि इथे बघा आपली ही लादी लावलेली आहे, पण तुम्हाला अजून ही कशी वेगळी दिसणार नाही, कारण पॉलिश झालेली नाही आहे आणि काय झालेलं नाही. आता कॅमेरामॅन तुम्ही इकडे या. कॅमेरामॅन असं करतोय मला. माझ्यापेक्षा जास्त एक्सप्रेशन काजल देईल, कारण काजल पहिल्यांदा बघते. कसं वाटलं? मला खूप आवडलं. अरे वा. बघा आता चला कॅमेरामॅन जाऊ पुढे. तुम्ही जाऊ काय? हे नको, ते लावलेलं नाही. हे बघा अजून काम चालू आहे. मस्त ना. वा वा वा. आवडलं का? हे आपण ना कोल्हापूरवरून जास्त खुशी का होते माहितीये का? कारण की हे टाइल्स सिलेक्शन करताना आम्ही दोघं होतो ना, आम्ही दोघांनी ठरवून टाइल्स सिलेक्ट केलेत ना,
तसं तेव्हापासून होतं की कधी लागणार फिक्स होणार ना, तेव्हा खूप माझं बघायचंय असं. हे पण बघा. आणि तुम्हाला सांगतो, हे तुम्हाला आता असे डस्टी दिसत असतील, पण जेव्हा ह्याला धुवणार ना तेव्हा ह्याची क्वालिटी तुम्हाला समजेल की किती वेगळी लेवल आहे टाईल्स पण तुम्हाला तेव्हा दिसतील. तर हे इकडे काम झालेलं आहे. हे बघा, दरवाजाला आपल्याला इकडे काय करायचं त्यासाठी बघा इकडे हे लावलेलं आहे लोखंडाचं. खिडक्यांना पण आपण हे लावलेलं आहे ना, ग्रेनाईट फिटिंग झालेली आहे. दरवाजांची पण ग्रेनाईट फिटिंग झालेली आहे. प्लास्टर झालेलं आहे इकडे. हे बाथरूम खूप आवडला अजूनपर्यंत. थांबा, आता ह्या रूममध्ये तू जायच्या अगोदर थांब, मी जातो मग तू ये, कारण तुला ना तू बघितलं नाही ना मी कसं चेकिंगला येत होतो. इकडे बघा हे झालेलं आहे, वर इकडून पण प्लास्टर झालेलं आहे. तर मी जातो, या 3 डोळे बंद कर, जरा पुढे ये, हां स्टॉप कर, डोळे उघडू नका, माझ्याकडे बघ, माझ्याकडे, हां 3, 2, 1 उघड. मस्त ना, किती मस्त वाटतं नाही? किती छान वाटतंय, खूप भारी वाटतंय. हे मस्त, अजून पण धुतले नाही तरी शाईन बघ याला किती आहे. हो, आपण सिलेक्टच तसे चांगले केले टाईल्स. हां, अजून हे कसं धुतले, लास्ट पॉलिश जेव्हा होईल ना सर्व काम झाल्यावर, पेंट झाल्यावरती सर्व मस्त वाटतं. ते बघा कसे वाटतं ते तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. खूप छान आहे. ठीक आणि आहे. कसं अजून चिऱ्यांचा कलर पण बाकी ना, ते पूर्ण कम्प्लीट झाल्यावर ना एक रूम वेगळा दिसेल आपला. हां, आणि इथे सुद्धा बघा दरवाजांचं खिडक्यांचं काम झालेलं आहे. तसंच इथे सुद्धा आपली मोठी जी विंडो आहे, एकदम मोठी विंडो आपली है ना, ते सर्व झालेलं आहे. आणि इकडे आपली कीळ बघा इकडून वरतून दिसते किती मोठी आहे ना. पण बाहेरून काम बघा किती मस्त कटिंग काम केलेलं ना, एकदम व्यवस्थित कटिंग्स एकदम व्यवस्थित मारलेत ना. आता इकडून प्लास्टर केलेलं आहे. चला आता मी परत कॅमेरा काजलला हँडओव्हर करतो, कारण बाकी इकडचं पुढचं काम व्हायचं आहे. इकडे बघा, इकडे मटेरियल आणून ठेवलेलं आहे, काम होतं. इकडे प्लास्टर केलेलं आहे, इकडे आपल्या लादीचं काम झालेलं आहे. बाकी इकडे काय करणार आहे ते पण तुम्ही येत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आधी मी सांगत नाही, कारण बघून चांगलं वाटतं ना. हो, इकडे पण झालेलं, इकडे पण प्लास्टर झालेलं आहे, हे झालेलं आहे. इकडे आपले लाद्या बिद्या लावायचे ज्या बाथरूम लावायचे. भर टाकायचे ना त्यांना, अजून हे भर अजून टाकून क्रश करून प्लेन करायचं, भर टाकायचे ते अजून. आणि इकडे आपली ही बघ आतमध्ये आपली विंडो, आणि इकडे आपली ही गॅलरी. तर एवढा काम आपल्या नवीन घराचं. नवीन घर काय अजून नवीनच आहे, कारण नवीन सर्व काम होत राहतं त्याच्यामध्ये. तर घर एकदम छान, आम्हाला आवडतं काम. जरी काम आमच्या मते ज्या स्पीडने जाणार होतं त्याच्यामध्ये जरा कमी स्पीड झाली आहे, पण व्यवस्थित काम चाललं आहे. म्हणजे काम व्यवस्थित केलेलं आहे सर्व. अजून काय करायचं मी तुम्हाला सर्व एक्सप्लेन केलं असतं, पण नाही, जसं होणार ना तसंच तुम्ही बघा त्याला, आहे ना. तर एवढं काम झालेलं आहे. आणि समोर बघा एवढं सर्व मटेरियल पडलेलं आहे अजून. काय काजल का बाथरूमच्या बाहेर येणारच नाही वाटतं, है ना. हे ना, फ्लावरचं प्रिंट छान दिसतोय. हो, जरा आपण क्रिएटिव्ह काजल काहीतरी सिलेक्शन केलं ना, नाही तर माणसं म्हणली असते की काय असं लावतं, असं कोण लावतं, असं पण बोलतात ना कोण. उलट असे काहीतरी वेगळं दिसतं. कसं आहे की सगळ्यांचे सिलेक्शन वेगवेगळे, सगळ्यांची आवडी निवडी वेगवेगळी. हां, तसे आम्ही आवडले तसे आम्ही घेतले. हा घर डिझाईन पण जेव्हा मी आणि ताईने केला होता ना तेव्हा पण वेगळाच केला होता. आता पण हे तर आम्ही सिलेक्ट केलं तर सर्व वेगळं सिलेक्ट केलं आहे, सर्वच वेगळं सिलेक्ट केलं आहे. सगळ्या रूमचे बाथरूमचे टाईल्स सगळे वेगळे. तर एवढं काम होतं. आपण घरपासून म्हणजे गेटपासून, बाहेरच्या सामानापासून, गाड्यांपासून, ग्रिलपासून, झाडांपासून ते घरपर्यंत सर्व आपण दाखवलेलं आहे ना. होय. तर कसं झालं तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, है ना. आणि व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि सबस्क्रिप्शन फ्री असतं, सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. मग तुम्हाला कसं येणारे व्हिडिओज टायमावर म्हणजे टायमावर दिसेल. आणि आमचं टायमिंग आहे संध्याकाळचे 4 वाजता. आणि कधी वाटलं तर आम्ही सकाळी 9ला पण टाकतो, पण संध्याकाळी 4ला तर आम्ही नक्कीच टाकतो. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.